पंचमुद्रेच्या अधिकार पंच भसो पंचवर्ण हस्ते खेळते जगते मानी भूमानी देवा मानेले माझ्या समर्थ आज तुझे कोणागळा फळ मारून स्थळ जोडले निराकाराचा आकार करून धामी धुमीची मर्यादा तुझे देवा आखले माझ्या समर्थ आज तुझो 12 बसो 16 सत्ता देव पुरेकडे राजी कर माझ्या समर्थ आज तुझे कोणा नरा हे पुरातन धडे घालून दिले त्याप्रमाणे वार्षिक सेवा करता ती पावन करून घ्या माझ्या समर्थ हे सेवेचा ग्रंथ कोणते भाषेत पुढल्या फाटी जात फाटल्या पुढे तिथलो निसंगंध पुढे घट्ट आऊर माझ्या समर्थ आज जाणणाऱ्यांना पावन झाली ही अल्पबुद्धी नेणार पिढी तुझ्याकडे मी मागणी करता माझ्या समर्थ हे मागण्यावर कोणाचं शेतला पेचला स्थानचाला माणसाला हेवेचाला दावेचाला तर 8 4 12 महिने 500 पिढीच्या शब्द तुझ्या समर्थ नसत वारून बाहेर घाल माझ्या समर्थ आज अमरावती आमणे पंचक्रोशी नसणाऱ्या सगळ्या देवता एका चित्तार एका मत्तार माने माझ्या समर्थ आज तो वडलो धुयेचो रवणा त्याका तो इतामता घ्या माझ्या समर्थ आज ते चारी सीमेचे राखणदार त्यांका त्या माने माझ्या समर्थ आज तो तळपट्या सड्या रक्षण करणारा कोणीचो देवता त्याका तो माने माझ्या आज त्या वडावल्या गावात त्याका म्हणता तो इतामता घ्या माझ्या समर्थ त्याचप्रमाणे तो त्याका तो माने माझ्या समर्थ आज 27 गावाचा न्याय करणारा सदर चावडीचा देवता ते का तो माने माझ्या समर्थ आज तो औषधांचा तुझे 84 जोगणी आता माझ्या समर्थ फिरोज आज मोठा खाते खाणार कुठं कोल करा कर सहाय्य कर आज तू ग्रामाकडे चतुर्श भावाकडे गोरवाकडे लहान वडाकडे सोनी पुटाकडे तुझी गट्ट राखल्यावर आज तू कोणाला जाणार त्याने कोणी भारगा राखली बरं
काय कळणार